रस्त्यावर बसून चपला शिवून पैसे कमवणाऱ्या मोचीकडे फार तर फार किती पैसे असतील, त्याचं पोट भरेल इतकेच. अगदी प्रसिद्ध श्रीमंतांसारखी तो श्रीमंती तर गाठू शकत नाही. पण सध्या सोशल मीडियावर अशा श्रीमंत मोचीचा व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून सर्वच जण थक्क झाले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. एका रस्त्याशेजारी बसणाऱ्या मोचीच्या व्हिडिओनं सर्वांचंच लक्ष वेधलं. जमिनीवर कागद, डोक्यावर एका खांबाखाली अडकवलेली छत्री, अंगावर साधे कपडे, याला पाहून हा श्रीमंत असावा असं कुणीच म्हणणार नाही. तरीही व्यक्ती श्रीमंत आहे, कारण त्यानं जे केलं ते कित्येक श्रीमंतही करत नाही. व्हिडिओमध्ये पाहू शकता, सुरुवातीला ही व्यक्ती शांत बसलेली दिसत आहे. त्याच्या आसपास बरंच पाणी साचलंय. तिथंच त्याच्याजवळ, त्याच्यापासून काही अंतरावर काही पक्षी देखील दिसत आहे. ते या व्यक्तीकडे एकटक पाहत आहे. या व्यक्तीसमोर एक पिशवी दिसते. ही पिशवी उघडून ही व्यक्ती आपल्या समोर ठेवते. त्यानंतर तिथं असलेले पक्षी तिथं येतात आणि त्यावर तुटून पडतात. गरीब व्यक्ती आपल्याच गरजा पूर्ण करू शकत नाही. एक वेळच पोट भरणंही त्याला मुश्किल, तर ते दुसऱ्यांना काय देणार असं म्हटलं जातं. पण कुणाला काही देण्यासाठी श्रीमंत असण्याची किंवा पैसा असण्याची गरज नाही, हे या व्हिडिओमधून दिसून येत आहे. त्या गरीबाकडे पैसा नसतो, पण भूक असते. भूक लागते आणि खायला मिळत नाही, तेव्हा काय होतं हे या चांगलंच माहिती असतं. त्यामुळं कुणालाच ती उपाशी राहू देत नाही. @MD उमर हुसेन इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला.